नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. उत्तर कन्नड लोकसभा काँग्रेस अभ्यर्थी डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी घेतले शिरसी मारिकांबा देवीले दर्शन. शिरसी येवच्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले उत्तर कन्नड जिल्ह्याचे काँग्रेस अभ्यर्थी डॉक्टर अंजली निंबाळकर हेमी शिरसी श्री मारिकांबा देवस्थानाच्या आवारात मंगळवार सकाळी श्री मारिकांबा देवीले दर्शन घेऊन उठ भरली आणि जात्रेनिमित्तान घातिल्या दुकानाच्या सगळ्या महिला कुशलोपरी विचारून सगळ्या जात्रेत फिरून मतदाराले लक्ष वेधले. या वेळार काही महिलांनी आपल्या बरोबर फोटो घेवची इच्छा प्रकट केल्यानंतर तेमगेर विनंतीक मान देऊन फोटो घेऊक अनुमती दिली. या वेळार काँग्रेस प्रमुख दीपक तोड्डूर हेमी हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमांक कळयला. कारवारच्या बऱ्याच भागात रानते पेणेली गावाकडे धाव. कारवार सध्या कारवारच्या भागात रानटी वागूट फिरतात आणि पाळीव पेटे माजरा यांना भक्षी करची घटना घडू लागला. अशीच घटना काल कारवारात घडली. कारवारच्या भांडीचिट्टा कळसवाडा हिंगा रात्री एक वागूट एक कंपाऊंडातल्यान दुसऱ्या कंपाऊंडात वयताना रस्त्यावेल्यान पासा वयताना हे सीसीटीव्ही कॅमेरात कैद जाल्ले आसा. पळया हो व्हिडिओ. श्री क्षेत्र गोकर्णात काँग्रेस पक्षावतीन रुद्राभिषेक. गोकर्ण कारवार जिल्ह्यात पुराण प्रसिद्ध गोकर्ण श्री महागणपती देवस्थानात कर्नाटक राज्याचे उपमुख्यमंत्री श्री DK शिवकुमार, जिल्हा पालकमंत्री बंकाळू वैद्य, कारवारचे आमदार सतीश सैल, माजी आमदार गोपाळ पुजारी, नवनीत अळवा, भूषण भागवत हेमी पूजा केली. तसेच श्री महाबळेश्वर देवस्थानाक भेट देऊन पुराण मंडपात रुद्राभिषेक नवग्रह पूजा केली. ही पूजा परमेश्वर मार्कंडे आणि महाबल उपाध्याय या अर्चकामार्फत केली असे कळला. ಬನ್ನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಲುಂಗಿ ತಂದು ಕೊಡ್ತಾರೆ. ಒಂದು ನಿಮಿಷ ತಂದು ಕೊಡ್ತಾರೆ. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार.
एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचं तळमजलं, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कुमटात पुलाच्या कामगिरी वेळा स्लॅब कोसळले. कुमटा. कारवार जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या अग्नाशिनी नाईक तारीबागील हेगडे संपर्कासाठी बांधच्या पुलाच्या बांधकामा वेळार काम चलता पुलाच्या पिलराच्या मदले स्लॅब कोसळणं, ट्रकाची मोडतोड जाल्ली घटना घडली. सुदैवान कसलीच प्राणहानी जालना हे नशीब. जाल्यार या पुलाच्या बेजबाबदार बांधकामाबद्दल ग्रामस्थान आक्रोश व्यक्त केला असे प्रसार माध्यमांक कळयला. ಯಾರಿಗೆಂತ ಆಯ್ತಂತ ನಾವು ಬೇಕಾದ್ರೆ ನೋಡ್ಕೋಗಿದ್ದು ಅಲ್ಲೇ ನಾಲ್ಕು ದೋಣಿ ಹಾಕಿಲ್ಲ ಗಿಡಕ್ಕೆ ಇಡ್ಬೇಕು ಕಟ್ಟದ್ದ ಇಟ್ಟು कारवारच्या मक्केरी कडवड रस्त्यार रिक्षाचे नियंत्रण चुकून रिक्षा उदकात, स्थानिकांन काढली सुरक्षित. कारवार तालुक्याच्या मक्केरी कडवाड रस्त्यार ब्रिजा लागीं सुलतानपूर आसपासच्या दरम्यान रस्त्यान आज दनपारा एक ऑटो रिक्षा वयतना अचानक नियंत्रण चुकून बाजूच्या न्हंयेत पडिल्ली घटना घडली. ही रिक्षा मल्लापूरची असून कुशन वर्क म्हणल्यार रिक्षाच्या शिटाचे काम करू येयले अशें कळला. ही रिक्षा संपूर्ण उदकात बुडील असून फक्त वयर छप्पर मात्र उदकांतल्यान दिसताले. या ऑटो रिक्षाची घटना वेळार चालक एकटोच असून पॅसेंजर कोण नाशिल्ले असे प्रत्यक्षदर्शी सांगतात. या घटनेची माहिती कळताच थंयच्या स्थानिकांन जमून दोरी बांधून ती रिक्षा उदकांतल्यान ओड रस्त्यार हाडली आणि एक मानवीयतेचे काम केले. सध्या ती रिक्षा कोणाली आणि रिक्षाचे कितपत नुकसान जाला हे अजूनही कळू येईल ना. रिक्षा उदकात बुडिल्ल्यान इंजिनात उदक वयची शक्यता नाकारूं जायना. जाल्यार बाकी कोणाक मनशाक काय जिवाक अपाय जालना हे इतलं मात्र कळला. देवादेन रिक्षा चालक सुखरूप आसा हेच होड. गाडी मारतलो गाडी
इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।